स्टुडंट्स, नेक्स्ट पॉइंट आहे नेचर ऑफ द रूट्स ऑफ ए क्वाड्रॅटिक इक्वेशन. सो आपल्याला माहिती आहे की क्वाड्रॅटिक इक्वेशनचे दोन रूट्स असतात. आता ते जे रूट्स आहेत स्टुडंट, ते रिअल आहेत की नॉट रिअल आहेत, ते इक्वल आहेत की अनइक्वल आहेत, हे फाइंड करणे म्हणजेच त्याचं नेचर फाइंड करणे. स्टुडंट, जर क्वाड्रॅटिक इक्वेशन स्टँडर्ड फॉर्ममध्ये असेल म्हणजेच ax² + bx + c = 0 या फॉर्ममध्ये असेल तर त्याचे रूट्स फाइंड करण्यासाठी आपल्याकडे एक फॉर्म्युला आहे पहा. आणि तो फॉर्म्युला असा आहे x = -b ± √b² - 4ac/2a. सो हा फॉर्म्युला वापरून आपल्याला क्वाड्रॅटिक इक्वेशनचे दोन रूट्स मिळतात हे आपल्याला माहिती आहे. प्लस साईन घेऊन आपल्याला एक रूट मिळतं आणि मायनस साईन घेऊन आपल्याला एक रूट मिळतं. पासून या फॉर्म्युल्यामध्ये ही जी टर्म आहे b² - 4ac, या टर्मला आपण म्हणतो स्टुडंट डिस्क्रिमिनंट, आणि त्याला आपण डिनोट करतो डेल्टाने. सो डिस्क्रिमिनंट डेल्टा = b² - 4ac. आता स्टुडंट या डेल्टाच्या व्हॅल्यूवरनं आपण रूट्सचं नेचर सांगू शकतो. पासून जर डेल्टा 0 असेल then the roots are real and equal. म्हणजे जर डेल्टाची व्हॅल्यू आपल्याला 0 मिळाली तर जे काही रूट्स आपल्याला मिळणार आहेत स्टुडंट, ते कसे असणार आहेत, रिअल असणार आहेत आणि ते इक्वल सुद्धा असणार आहेत. स्टुडंट, जर डेल्टा पॉझिटिव्ह असेल म्हणजेच तो जर ग्रेटर दॅन 0 असेल तर जे काही रूट्स आपल्याला मिळणार आहेत स्टुडंट, ते कसे असणार आहेत, रिअल असणार आहेत आणि ते कसे असणार आहेत स्टुडंट, अनइक्वल असणार आहेत, म्हणजे ते डिफरंट असणार आहेत. स्टुडंट, जर डेल्टाची व्हॅल्यू लेस दॅन 0 असेल तर जे रूट्स आपल्याला मिळणार आहेत स्टुडंट, ते असणार आहेत इमॅजिनरी, आणि इमॅजिनरी म्हणजेच ते असणार आहेत नॉट रिअल. सो इमॅजिनरी नंबर्स जे आहेत ते आपण शिकणार आहोत इन 11th स्टँडर्ड. तर त्या इमॅजिनरी नंबर्सना या ठिकाणी इन 10th स्टँडर्ड आपण म्हणणार आहोत नॉट रिअल नंबर्स. म्हणजेच डेल्टा निगेटिव्ह असेल तर रूट्स असतात नॉट रिअल, डेल्टा पॉझिटिव्ह असेल तर रूट्स रिअल आणि अनइक्वल असतात, आणि जर डेल्टा 0 असेल तर रूट्स रिअल आणि इक्वल असतात. बरोबर आहे. आणि याला आपण म्हणतो स्टुडंट नेचर ऑफ दी रूट्स. स्टुडंट्स, नेक्स्ट पॉइंट असा आहे द रिलेशन बिटवीन रूट्स ऑफ द क्वाड्रॅटिक इक्वेशन अँड कोइफिशियंट्स. पासून क्वाड्रॅटिक इक्वेशन जर स्टँडर्ड फॉर्ममध्ये असेल म्हणजेच ax² + bx + c = 0, तर आपल्याला माहिती आहे या क्वाड्रॅटिक इक्वेशनचे रूट्स फाइंड करण्यासाठी आपल्याकडे हा फॉर्म्युला आहे. आणि या फॉर्म्युल्यावरनं आपल्याला दोन रूट्स मिळतात हेही आपल्याला माहिती आहे. प्लस साईन घेऊन आपल्याला एक रूट मिळतं आणि मायनस साईन घेऊन आपल्याला एक रूट मिळतं. आता ते जे रूट्स आहेत स्टुडंट, त्यांना आपण डिनोट करूयात अल्फा आणि बीटाने. म्हणजेच अल्फा जो आहे तो आपल्याला मिळणार -b + √b² - 4ac/2a, अँड बीटा जो आहे तो आपल्याला मिळणार -b - √b² - 4ac/2a. तर हे आहे स्टुडंट दोन रूट्स ऑफ दिस क्वाड्रॅटिक इक्वेशन. आता आपण फाइंड करूया स्टुडंट अल्फा प्लस बीटा म्हणजेच सम ऑफ दी रूट्स. आपण काय फाइंड करतोय, सम ऑफ दी रूट्स. तर पहा स्टुडंट, हा आहे तुमचा अल्फा प्लस हा आहे तुमचा बीटा. सो या दोन्ही टर्म्स मध्ये जे डिनॉमिनेटर्स आहेत ते कसे आहेत, इक्वल आहेत. सो वी कॅन ऍड दी न्यूमरेटर्स. पासून न्यूमरेटर्स ऍड करताना ही प्लस टर्म आणि ही मायनस टर्म काय होईल, कॅन्सल होईल, आणि मला मिळणार -b - b मला मिळणार -2b अपॉन हा जो डिनॉमिनेटर आहे तो ॲज इट इज, दॅट इज 2a. आता स्टुडंट हा 2 आणि हा 2 जो आहे तो कॅन्सल होईल, म्हणजे मला मिळणार -b/a. सो अल्फा प्लस बीटा म्हणजेच सम ऑफ दी रूट्स इज -b/a. मग सांगा b काय आहे, तो आहे कोइफिशियंट ऑफ x, आणि a जो आहे तो आहे कोइफिशियंट ऑफ x². So this is the relation between roots and the coefficients. So sum of the roots is equal to -b/a असं रिलेशन आपल्याला मिळालं. आता आपण फाइंड करूया स्टुडंट प्रॉडक्ट ऑफ द रूट्स, म्हणजेच अल्फा इंटू बीटा. पासून हा आहे तुमचा अल्फा इंटू हा आहे तुमचा बीटा. आता ह्या दोन टर्म्स आपण मल्टिप्लाय करूयात. सो मल्टिप्लाय करताना तुम्ही जर न्यूमरेटर्सना पाहिलं तर हे जे न्यूमरेटर्स आहेत हे कुठल्या फॉर्ममध्ये आहेत, ते आहेत पासून a + b इंटू a - b या फॉर्ममध्ये.
मग सांगा हा कुणाचा फॉर्म्युला आहे? तो आहे ए स्क्वेअर मायनस बी स्क्वेअरचा फॉर्म्युला. सो ॲज पर दॅट फॉर्म्युला या दोघांच्या प्रॉडक्टसाठी आपण लिहू शकतो की मायनस बी ब्रॅकेट स्क्वेअर मायनस ब्रॅकेटमध्ये रूट बी स्क्वेअर मायनस 4ac ब्रॅकेट स्क्वेअर अपॉन खाली स्टुडंट 2a इंटू 2a मला मिळणार 4a स्क्वेअर. आता या ठिकाणी स्टुडंट मायनस बीचा स्क्वेअर येईल स्टुडंट प्लस बी स्क्वेअर मायनस हे मधलं मायनस साईन. सो या टर्मचा जर मी स्क्वेअर घेतला तर हे स्क्वेअर रूट निघून जाईल म्हणजे मला मिळणार बी स्क्वेअर मायनस 4ac अपॉन हा 4a स्क्वेअर इथे ॲज इट इज. सो इज इक्वल टू सो हा बी स्क्वेअर ॲज इट इज आणि जर मी हा ब्रॅकेट ओपन केला तर मला मिळणार मायनस बी स्क्वेअर प्लस 4ac अपॉन 4a स्क्वेअर ॲज इट इज. आता सोड या ठिकाणी हा प्लस बी स्क्वेअर आणि हा मायनस बी स्क्वेअर कॅन्सल होईल. सो आय गेट 4ac अपॉन 4a स्क्वेअर. इथे सोड हा 4 आणि हा 4 कॅन्सल होईल, हा a आणि यातला एक a कॅन्सल होईल. मला मिळणार स्टुडंट c अपॉन a. सो प्रॉडक्ट ऑफ द रूट्स इज इक्वल टू मला मिळाला आहे सी अपॉन ए. सो सी आहे कॉन्स्टंट इन गिवन क्वाड्रॅटिक इक्वेशन आणि ए जो आहे तो आहे स्टुडंट कोइफिशियंट ऑफ एक्स स्क्वेअर. सो दिस इज द रिलेशन बिटवीन द कोइफिशियंट्स अँड द रूट्स. सो द प्रॉडक्ट ऑफ द रूट्स इज इक्वल टू सी अपॉन ए हे रिलेशन आपल्याला या ठिकाणी मिळालेलं आहे. म्हणजेच सम ऑफ द रूट्स दॅट इज अल्फा प्लस बीटा जो आहे तो असतो मायनस बी बाय ए आणि प्रॉडक्ट ऑफ द रूट्स म्हणजेच अल्फा इंटू बीटा असतो स्टुडंट सी अपॉन ए. सो दिस इज द रिलेशन बिटवीन द रूट्स अँड द कोइफिशियंट्स. ओके. नेक्स्ट पॉइंट आहे टू ऑब्टेन ए quadratic इक्वेशन हॅव्हिंग गिवन रूट्स. फर्स्ट वन क्वाड्रॅटिक इक्वेशनचे जर रूट्स आपल्याला माहिती असतील तर त्या रूट्सवरनं आपण ते क्वाड्रॅटिक इक्वेशन फॉर्म करू शकतो. हे आता आपण या टॉपिकमध्ये पाहणार आहोत. सपोज क्वाड्रॅटिक इक्वेशन आहे ए एक्स स्क्वेअर प्लस बी एक्स प्लस सी इज इक्वल टू 0 आणि या क्वाड्रॅटिक इक्वेशनचे जे रूट्स आहेत ते आहेत अल्फा आणि बीटा. सो these are the roots of this quadratic equation. It means that these are the values of x. या कोणाच्या व्हॅल्यूज आहेत? x च्या व्हॅल्यूज आहेत. म्हणजेच आपण असं लिहू शकतो की x is equal to alpha and x is equal to beta. पासून अल्फाला जर मी अलीकडे आणलं तर तो मायनस अल्फा होईल आणि या बीटाला सुद्धा जर मी अलीकडे आणलं तर तो मायनस बीटा होईल. म्हणजे आपण लिहू शकतो की x minus alpha is equal to 0 and x minus beta is equal to 0. So actually x minus alpha आणि x minus beta हे जे आहेत हे आहेत फॅक्टर्स ऑफ ax square plus bx plus c. म्हणजे या ax square plus bx plus c च्या जागी आपण असं लिहू शकतो की x minus alpha into x minus beta is equal to हा 0. किंवा या दोन टर्म्स जरी मी मल्टिप्लाय केल्या तर मला स्टुडंट हेच मिळणार, बरोबर आहे का? LHS जर मल्टिप्लाय केल्या तर मला मिळणार x मायनस अल्फा इंटू एक्स मायनस बीटा, बरोबर आहे. आणि 0 इंटू 0 जो आहे तुम्हाला मिळणार 0. आता सोड हे दोन ब्रॅकेट्स आपण मल्टिप्लाय करूयात. आधी या x ने या दोघांना मल्टिप्लाय करूयात, नंतर या मायनस अल्फाने आपण या दोघांना मल्टिप्लाय करूयात. सो x इंटू एक्स मला मिळणार स्टुडंट एक्स स्क्वेअर. x into minus beta is minus x beta. Minus alpha into x is minus x alpha. आणि minus alpha into minus beta मला मिळणार plus alpha into beta is equal to हा 0. So हा x square इथे as it is. So या दोघांमधनं मी काय करतोय स्टुडंट की मायनस एक्स कॉमन काढतोय. मग आतमध्ये उरणार स्टुडंट अल्फा प्लस बीटा. सो हिअर इट इज अल्फा प्लस बीटा प्लस हा अल्फा इंटू बीटा इथे ॲज इट इज इक्वल टू हा 0. पासून हे आहे द रिक्वायर्ड क्वाड्रॅटिक इक्वेशन. म्हणजेच जर मला सम ऑफ द रूट्स आणि प्रॉडक्ट ऑफ द रूट्स या दोन व्हॅल्यूज माहिती असतील तर मी रिक्वायर्ड क्वाड्रॅटिक इक्वेशन जे आहे ते लिहू शकतो. सो द रिक्वायर्ड क्वाड्रॅटिक इक्वेशन इज एक्स स्क्वेअर मायनस अल्फा प्लस बीटा इंटू एक्स plus alpha into beta is equal to 0. So if we know alpha and beta, by using this formula we can easily find the required quadratic equation. Okay students, question असा आहे fill in the blanks and complete. आणि पहिला सब क्वेश्चन त्यांनी आपल्याला असा दिलेला आहे. या ठिकाणी काही बॉक्सेस दिलेले आहेत.
काही बॉक्सेस फिलअप केलेले आहेत आणि काही बॉक्सेस वेकंट आहेत. हे वेकंट बॉक्सेस आपल्याला फिलअप करायचे आहेत. सो पहिल्या बॉक्समध्ये त्यांनी आपल्याला सांगितलंय की हे क्वाड्रॅटिक इक्वेशन आहे ax² + bx + c = 0. या बॉक्समध्ये त्यांनी आपल्याला स्टुडंट b² - 4ac यांच्या व्हॅल्यूज दिलेल्या आहेत. सो आपल्याला माहिती आहे की b² - 4ac म्हणजेच डेल्टा, आणि डेल्टा म्हणजे डिस्क्रिमिनंट, बरोबर आहे. आणि या तिसऱ्या बॉक्समध्ये आपल्याला ह्या ठिकाणी लिहायचे आहेत नेचर ऑफ रूट्स, म्हणजे या केससाठी रूट्स कशी असणार आहेत आणि या केससाठी रूट्स कशी असणार आहेत. मग सांगा या पहिल्या केससाठी डेल्टाची जी व्हॅल्यू आहे ती कशी आहे, +5 आहे, म्हणजेच ती ग्रेटर दॅन 0 आहे, ती पॉझिटिव्ह आहे. आणि आपल्याला माहिती आहे स्टुडंट, जर डेल्टा पॉझिटिव्ह असेल तर रूट्स जे आहेत ते रिअल आणि अनइक्वल असतात. तर या बॉक्समध्ये मी लिहिणार रिअल अँड अनइक्वल. सो दिस इज द नेचर ऑफ रूट्स. या दुसऱ्या केसमध्ये स्टुडंट डेल्टाची जी व्हॅल्यू आहे ती -5 आहे, म्हणजे ती निगेटिव्ह आहे, म्हणजेच ती लेस दॅन 0 आहे. आपल्याला माहिती आहे स्टुडंट की डिस्क्रिमिनंटची व्हॅल्यू जर निगेटिव्ह असेल तर रूट्स जे आहेत ते कसे असतात, दे आर नॉट रिअल रूट्स. तर या ठिकाणी आपण लिहिणार स्टुडंट नो रिअल रूट्स, अँड दिस इज युअर फायनल आन्सर. सेकंड सब क्वेश्चन त्यांनी आपल्याला असा दिलेला आहे की या ठिकाणी एक बॉक्स आहे, या बॉक्समध्ये त्यांनी आपल्याला सांगितलंय की सम ऑफ द रूट्स इज इक्वल टू -7. इथे स्टुडंट क्वाड्रॅटिक इक्वेशन आपल्याला लिहायचं आहे, आणि या ठिकाणी त्यांनी आपल्याला सांगितलं की प्रॉडक्ट ऑफ द रूट्स इज इक्वल टू 5. म्हणजे त्यांनी आपल्याला रूट्सचा सम दिलाय आणि रूट्सचा प्रॉडक्ट दिलाय, आणि यावरून आपल्याला स्टुडंट हे क्वाड्रॅटिक इक्वेशन या ठिकाणी लिहायचं आहे. सो आपल्याला माहिती आहे की क्वाड्रॅटिक इक्वेशन इज गिवन बाय x² minus in bracket alpha plus beta x plus alpha into beta is equal to 0. पासून या ठिकाणी आहे सम ऑफ दी रूट्स, इथे आहे प्रॉडक्ट ऑफ दी रूट्स. सो सम ऑफ दी रूट्स ची व्हॅल्यू आहे -7 आणि प्रॉडक्ट ऑफ दी रूट्स ची व्हॅल्यू आहे 5. तर या व्हॅल्यूज आपण या ठिकाणी पुट करूयात. सो आय गेट x² minus in bracket -7x plus 5 is equal to 0. हा x² as it is, इथे मायनस इंटू मायनस प्लस होईल, सो आय गेट 7x प्लस हा 5 इज इक्वल टू 0. तर हे आहे स्टुडंट तुमचं फायनल क्वाड्रॅटिक इक्वेशन. आता हेच इक्वेशन आपण या ठिकाणी फिलअप करणार. सो हिअर इट इज x² + 7x + 5 इज इक्वल टू 0, अँड दिस इज युअर फायनल आन्सर. थर्ड सब क्वेश्चन असा आहे, इफ अल्फा अँड बीटा आर द रूट्स ऑफ द फॉलोइंग क्वाड्रॅटिक इक्वेशन देन. सो त्यांनी आपल्याला ही ऍक्टिव्हिटी दिलेली आहे, म्हणजे त्यांनी आपल्याला स्टुडंट 2x² - 4x - 3 इज इक्वल टू 0 हे एक क्वाड्रॅटिक इक्वेशन दिले, आणि यावरून आपल्याला स्टुडंट अल्फा प्लस बीटा याची व्हॅल्यू फाइंड करायची आहे आणि अल्फा इंटू बीटा याची व्हॅल्यू आपल्याला फाइंड करायची आहे. म्हणजेच सम ऑफ दी रूट्स आणि प्रॉडक्ट ऑफ दी रूट्स या दोघांच्या व्हॅल्यूज आपल्याला फाइंड करायच्या आहेत. मग चला स्टुडंट, या इक्वेशनला जर मी स्टँडर्ड फॉर्म बरोबर कम्पेअर केलं तर मला a ची व्हॅल्यू मिळणार 2, b मला मिळणार -4 आणि c जो आहे तो मला मिळणार -3. आपल्याला माहिती आहे स्टुडंट की सम ऑफ दी रूट्स दॅट इज अल्फा प्लस बीटा जो आहे तो असतो -b/a. हे मायनस साइन ह्या ठिकाणी ॲज इट इज. स्टुडंट b आहे -4 अपॉन a आहे 2. या ठिकाणी स्टुडंट मायनस इंटू मायनस प्लस होईल, इथे 2 1 जा आणि 2 2 जा असं आपण लिहू शकतो. म्हणजे आपल्याला मिळणार स्टुडंट 2, म्हणजेच अल्फा प्लस बीटा ची व्हॅल्यू जी आहे ती आपल्याला मिळाली आहे 2. तर हीच व्हॅल्यू आपण स्टुडंट ह्या ठिकाणी फिलअप करणार आहोत. सो हिअर इट इज 2. आता स्टुडंट अल्फा इंटू बीटा म्हणजेच प्रॉडक्ट ऑफ द रूट्स इज गिवन बाय c अपॉन a. सो c आहे -3 अपॉन a आहे 2. सो -3/2 इज द व्हॅल्यू ऑफ अल्फा इंटू बीटा, आणि हीच व्हॅल्यू आता आपण या बॉक्समध्ये लिहूयात. सो हिअर इट इज -3/2, अँड दिस इज युअर फायनल आन्सर. ओके स्टुडंट्स, क्वेश्चन असा आहे, फाइंड द व्हॅल्यूज ऑफ द डिस्क्रिमिनंट्स फॉर द फॉलोइंग क्वाड्रॅटिक इक्वेशन्स. आणि पहिला सब क्वेश्चन असा आहे, x² + 7x - 1 इज इक्वल टू 0. इन सोल्युशन गिवन इक्वेशन इज. सो इक्वेशन आहे x² + 7x - 1 इज इक्वल टू 0. सो या इक्वेशनला आपण स्टँडर्ड फॉर्म बरोबर कम्पेअर करूयात, म्हणजेच त्याला कम्पेअर करूयात ax² + bx + c इज इक्वल टू 0 या फॉर्म बरोबर. मला सांगा आफ्टर कंपॅरिझन मला a मिळणार 1, b मला मिळणार 7 आणि c जो आहे तुम्हाला मिळणार -1. सो हिअर इट इज a is equal to 1, b is equal to 7 and c is equal to -1. And now we can find the value of discriminant.
स्टुडंट्स आपल्याला माहिती आहे की डिस्क्रिमिनंट डेल्टा इज गिवन बाय बी स्क्वेअर मायनस 4ac. So is equal to, so b आहे 7, so I'll get 7 bracket square minus 4 into bracket a आहे 1 into bracket c आहे minus 1. So 7 square is 49. इथे minus into minus plus होईल आणि 4 into 1 into 1 will be 4. आणि 49 plus 4 जो आहे तो आपल्याला मिळणार 53. म्हणजेच डेल्टा म्हणजेच डिस्क्रिमिनंट ची व्हॅल्यू आपल्याला मिळाली आहे 53. नेक्स्ट सब क्वेश्चन असा आहे 2y square minus 5y plus 10 is equal to 0. In solution, given equation is, so equation आहे 2y square minus 5y plus 10 is equal to 0. So याला आपण स्टँडर्ड फॉर्म बरोबर कंपेअर करूयात, म्हणजेच त्याला आपण कंपेअर करूयात ay square plus by plus c is equal to 0 या फॉर्म बरोबर. मला सांगा आफ्टर कंपॅरिझन मला a ची व्हॅल्यू काय मिळणार, ती मला मिळणार 2, b मला मिळणार -5 आणि c जो आहे तो मला मिळणार +10. So here it is, a is equal to 2, b is equal to -5 and c is equal to 10. आणि आता आपण स्टुडंट डिस्क्रिमिनंटची व्हॅल्यू काढू शकतो. आपल्याला माहिती आहे स्टुडंट डिस्क्रिमिनंट डेल्टा इज गिवन बाय b स्क्वेअर मायनस 4ac. सो इज इक्वल टू, स्टुडंट b आहे -5, तिथे मला मिळणार -5 ब्रॅकेट स्क्वेअर -4, a आहे 2, c आहे 10. सो -5 चा स्क्वेअर येईल 25. इथे स्टुडंट मायनस साइन ॲज इट इज आणि 4 into 2 into 10 will be 80. आणि 25 minus 80 ची व्हॅल्यू जी आहे ती आपल्याला मिळणार -55. म्हणजेच डेल्टा म्हणजेच डिस्क्रिमिनंट ची व्हॅल्यू आपल्याला मिळाली आहे -55. अँड दिस इज युअर फायनल आन्सर. नेक्स्ट सब क्वेश्चन असा आहे √2x² plus 4x plus 2√2 is equal to 0. In solution, given equation is, so equation आहे √2x² plus 4x plus 2√2 is equal to 0. सो याला आपण स्टँडर्ड फॉर्म बरोबर कंपेअर करूयात, म्हणजेच त्याला आपण कंपेअर करूयात ax² plus bx plus c is equal to 0 या फॉर्म बरोबर. आणि आफ्टर कंपॅरिझन मला a मिळणार √2, b मला मिळणार 4 आणि c जो आहे तो मला मिळणार 2√2. आणि आता आपण स्टुडंट डिस्क्रिमिनंट डेल्टाची व्हॅल्यू काढू शकतो बाय युझिंग दिस फॉर्म्युला, दॅट इज b² minus 4ac. स्टुडंट b आहे 4, I'll get 4 square minus half 4, a आहे √2 आणि c जो आहे तो आहे 2√2. स्टुडंट 4 square is 16, इथे मायनस साइन ॲज इट इज आणि स्टुडंट 4 into √2 into 2√2 ची जी व्हॅल्यू आहे ती मला मिळणार 16 आणि 16 minus 16 will be 0. So discriminant delta is equal to 0 and this is your final answer. Okay students, next question is determine the nature of the roots of the following quadratic equations from their discriminant. आणि पहिला सब क्वेश्चन असा आहे x² minus 4x plus 4 is equal to 0. In solution, given equation is, so equation आहे x² minus 4x plus 4 is equal to 0. सो या इक्वेशनला आपण स्टँडर्ड फॉर्म बरोबर कंपेअर करूयात, म्हणजेच त्याला आपण कंपेअर करूयात ax² plus bx plus c is equal to 0. सो आफ्टर कंपॅरिझन मला a मिळणार 1, b मला मिळणार -4 आणि c जो आहे तो मला मिळणार 4. आता सोड या व्हॅल्यूजवरनं आपण डेल्टाची व्हॅल्यू काढूयात, म्हणजेच आपण काढूयात डिस्क्रिमिनंटची व्हॅल्यू. आपल्याला माहिती आहे स्टुडंट डिस्क्रिमिनंट डेल्टा इज गिवन बाय b² minus 4ac. सो इज इक्वल टू, स्टुडंट b आहे -4, सो I'll get -4 ब्रॅकेट स्क्वेअर -4, a आहे स्टुडंट 1, c आहे 4. -4 चा स्क्वेअर आहे स्टुडंट 16 minus 4 into 1 into 4 will be 16 आणि 16 minus 16 ची व्हॅल्यू मला मिळणार स्टुडंट 0, म्हणजेच डेल्टा जो आहे तो मला मिळालाय 0. आणि आपल्याला माहिती आहे स्टुडंट की ज्यावेळेस डेल्टा 0 असतो त्यावेळेस जे रूट्स आहेत ते असतात स्टुडंट रिअल अँड इक्वल रूट्स. तर या ठिकाणी आपण असं लिहू शकतो की द रूट्स आर रिअल अँड इक्वल अँड दिस इज युअर फायनल आन्सर. सेकंड सब क्वेश्चन असा आहे स्टुडंट 2y² minus 7y plus 2 is equal to 0. In solution, given equation is, so equation आहे 2y² minus 7y plus 2 is equal to 0. याला आपण या फॉर्म बरोबर कंपेअर करूयात ay² plus by plus c is equal to 0. आफ्टर कंपॅरिझन मला a मिळणार स्टुडंट 2, b मला मिळणार -7 आणि c जो आहे तो मला मिळणार 2. आता सोड या व्हॅल्यूजवरनं आपण फाइंड करूयात डिस्क्रिमिनंटची व्हॅल्यू म्हणजेच डेल्टाची व्हॅल्यू. आपल्याला माहिती आहे स्टुडंट डेल्टा इज गिवन बाय b² minus 4ac.
So is equal to b आहे -7, so I'll get -7 bracket square minus 4, a आहे 2, c सुद्धा आहे 2. So I'll get -7 चा स्क्वेअर मला मिळणार स्टुडंट 49 minus 4 into 2 into 2 मला मिळणार 16 आणि 49 minus 16 ची जी व्हॅल्यू आहे ती मला मिळणार 33. म्हणजेच डेल्टा इज इक्वल टू मला मिळाला आहे 33. मला सांगा स्टुडंट 33 ही व्हॅल्यू कशी आहे, ती पॉझिटिव्ह आहे, ती ग्रेटर दॅन 0 आहे. आणि ज्यावेळेस डेल्टा ग्रेटर दॅन 0 असतो म्हणजेच तो पॉझिटिव्ह असतो, त्यावेळेस जे रूट्स आहेत ते कसे असतात, ते असतात रिअल अँड अनइक्वल. म्हणजे या ठिकाणी आपण लिहू शकतो की द रूट्स आर रिअल अँड अनइक्वल. सो दिस इज युअर फायनल आन्सर. नेक्स्ट सब क्वेश्चन असा आहे m² plus 2m plus 9 is equal to 0. In solution, given equation is, so इक्वेशन आहे m² plus 2m plus 9 is equal to 0. याला आपण स्टँडर्ड फॉर्म बरोबर कंपेअर करूयात, म्हणजेच त्याला आपण कंपेअर करूयात am² plus bm plus c is equal to 0 बरोबर. आफ्टर कंपॅरिझन मला a मिळणार 1, b मला मिळणार 2 आणि c जो आहे तो मला मिळणार 9. आता सोड या व्हॅल्यूजवरनं आपण डेल्टाची व्हॅल्यू काढूयात आणि डेल्टा जो आहे त्याचा फॉर्म्युला आहे b² minus 4ac. स्टुडंट्स या ठिकाणी b जो आहे तो आहे 2, सो आय गेट 2² minus 4, a आहे 1 आणि c जो आहे तो आहे 9. 2 चा स्क्वेअर आहे 4 minus 4 into 1 into 9 is 36 आणि 4 minus 36 ची व्हॅल्यू मला मिळणार -32. म्हणजेच डेल्टा जो आहे तो मला मिळाला आहे -32 which is less than 0. सो आपल्याला माहिती आहे की ज्यावेळेस डेल्टा लेस दॅन 0 असतो म्हणजेच तो निगेटिव्ह असतो, त्यावेळेस जे रूट्स आहेत ते कसे असतात, दे आर नॉट रिअल रूट्स. म्हणजे या ठिकाणी आपण असं लिहू शकतो की द रूट्स आर नॉट रिअल अँड दिस इज युअर फायनल आन्सर. ओके स्टुडंट्स, नेक्स्ट क्वेश्चन असा आहे फॉर्म द क्वाड्रॅटिक इक्वेशन इफ द रूट्स आर. आणि पहिला सब क्वेश्चन आहे 0 and 4. सो हे आहेत दोन रूट्स ऑफ क्वाड्रॅटिक इक्वेशन आणि या दोन रूट्सवरनं आपल्याला क्वाड्रॅटिक इक्वेशन फॉर्म करायचं आहे. सो इन सोल्युशन आपण काय करूयात की या रूट्सना डिनोट करूयात अल्फा आणि बीटाने. सो लेट अल्फा इज इक्वल टू 0 अँड बीटा इज इक्वल टू 4. आता आपण फाइंड करूया स्टुडंट अल्फा प्लस बीटा. सो इज इक्वल टू अल्फा आहे 0 प्लस बीटा आहे 4 आणि 0 प्लस 4 मला मिळणार 4. आता आपण फाइंड करूयात अल्फा इंटू बीटा. सो इज इक्वल टू अल्फा आहे 0 इंटू बीटा आहे 4 आणि 0 इंटू 4 आपल्याला मिळणार 0. आता आपल्याकडे अल्फा प्लस बीटा आहे आणि अल्फा इंटू बीटा आहे, बरोबर आहे. नाव क्वाड्रॅटिक इक्वेशन इज गिवन बाय x² minus alpha plus beta x plus alpha into beta is equal to 0. So this is the quadratic equation in terms of sum of the roots and the product of the roots. आता आपल्याकडे स्टुडंट अल्फा प्लस बीटाची व्हॅल्यू आहे आणि अल्फा इंटू बीटा याची सुद्धा व्हॅल्यू आहे. तर या दोन्ही व्हॅल्यूज पुट करून आपण हे फायनल क्वाड्रॅटिक इक्वेशन फाइंड करूयात. सो हा x² इथे ॲज इट इज मायनस अल्फा प्लस बीटा आपण काढलाय 4 हा x प्लस अल्फा इंटू बीटा आपण काढलाय 0 इज इक्वल टू हा 0. सो I'll get x² minus 4x is equal to 0 and this is the required quadratic equation and this is your final answer. Students, next सब क्वेश्चन असा आहे 3 and -10. हे आहेत दोन रूट्स ऑफ क्वाड्रॅटिक इक्वेशन. सोल्युशन मध्ये आपण यांना डिनोट करूयात अल्फा आणि बीटाने. सो अल्फा इज इक्वल टू 3 अँड बीटा इज इक्वल टू -10. आता आपण फाइंड करूयात अल्फा प्लस बीटा. सो इज इक्वल टू अल्फा आहे 3 प्लस बीटा आहे -10. सो इथे प्लस इंटू मायनस मायनस होईल आणि 3 minus 10 जो आहे तो आपल्याला मिळणार -7. आता आपण फाइंड करूयात अल्फा इंटू बीटा. सो इज इक्वल टू अल्फा आहे 3 इंटू बीटा आहे -10 आणि 3 इंटू -10 ची व्हॅल्यू आपल्याला मिळणार -30. सो दीज आर दी व्हॅल्यूज ऑफ सम ऑफ दी रूट्स अँड दी प्रॉडक्ट ऑफ दी रूट्स. नाउ स्टुडंट्स, दी क्वाड्रॅटिक इक्वेशन इज गिवन बाय, आपल्याला माहिती आहे स्टुडंट क्वाड्रॅटिक इक्वेशन जे आहे ते असतं x² मायनस अल्फा प्लस बीटा एक्स प्लस अल्फा इंटू बीटा इज इक्वल टू 0. हे आहे क्वाड्रॅटिक इक्वेशन इन टर्म्स ऑफ सम ऑफ दी रूट्स अँड दी प्रॉडक्ट ऑफ दी रूट्स. आता आपण या व्हॅल्यूज पुट करूयात. सो आय गेट x² मायनस अल्फा प्लस बीटा आपण काढलाय -7 हा x प्लस अल्फा इंटू बीटा आपण काढलाय -30 इज इक्वल टू हा 0. हा x² ॲज इट इज. इथे स्टुडंट मायनस इंटू मायनस प्लस होईल. 7 इंटू x इज 7x. इथे प्लस इंटू मायनस इज मायनस. हा 30 ॲज इट इज इक्वल टू हा 0.
and this is the required quadratic equation, and this is your final answer. थर्ड सब क्वेश्चन असा आहे 1/2 and -1/2. सो these are the roots of quadratic equation. सोल्युशन मध्ये आपण यांना डिनोट करूयात अल्फा आणि बीटाने. सो लेट अल्फा इज इक्वल टू 1/2 and बीटा इज इक्वल टू -1/2. आता आपण फाइंड करूयात अल्फा प्लस बीटा. सो इज इक्वल टू अल्फा आहे 1/2 प्लस बीटा आहे -1/2. इथे प्लस इंटू मायनस होईल आणि 1/2 -1/2 जो आहे तुम्हाला मिळणार 0. आता आपण फाइंड करूयात अल्फा इंटू बीटा. सो इज इक्वल टू अल्फा आहे 1/2 इंटू बीटा आहे -1/2. सो इज इक्वल टू मला मिळणार -1/4. So these are the values of sum of the roots and the product of the roots. Now student, we know that quadratic equation is given by x square minus alpha plus beta x plus alpha into beta is equal to 0. This is the quadratic equation in terms of sum of the roots and the product of the roots. आता आपण या दोन व्हॅल्यूज इथे पुट करूयात. सो x square as it is minus अल्फा प्लस बीटा आपण काढलाय 0 इंटू हा x प्लस अल्फा इंटू बीटा आपण काढलेला आहे -1/4 इज इक्वल टू हा 0. सो I'll get x square minus 1/4 is equal to 0, and this is the required quadratic equation, and this is your final answer. Fourth sub question असा आहे 2 minus root 5 and 2 plus root 5. So these are the roots of given quadratic equation. Solution मध्ये आपण यांना डिनोट करूयात अल्फा आणि बीटाने. So let alpha is equal to 2 minus root 5 and beta is equal to 2 plus root 5. आता आपण फाइंड करूयात अल्फा प्लस बीटा. सो अल्फा आहे 2 minus root 5 प्लस बीटा आहे 2 plus root 5. इथे सोड हा -√5 आणि हा +√5 कॅन्सल होईल. 2 plus 2 I'll get 4. So the value of alpha plus beta is 4. आता आपण फाइंड करूयात अल्फा इंटू बीटा. सो हा आहे अल्फा इंटू हा आहे बीटा. सो ह्या दोन्ही टर्म्स कुठल्या फॉर्म मध्ये आहेत त्या आहेत a minus b इंटू ब्रॅकेट a plus b या फॉर्म मध्ये. आणि सो हा आहे a स्क्वेअर मायनस बी स्क्वेअरचा फॉर्म्युला. आपल्याला माहिती सोड a स्क्वेअर मायनस बी स्क्वेअरचा जो फॉर्म्युला आहे तो असतो a प्लस बी इंटू ब्रॅकेट a मायनस बी. सो ॲज पर दिस फॉर्म्युला यासाठी आपल्याला लिहिता येईल 2 स्क्वेअर मायनस √5 स्क्वेअर. सो इज इक्वल टू सो 2 स्क्वेअर इज 4 मायनस √5 चा स्क्वेअर आहे 5 आणि 4 मायनस 5 ची व्हॅल्यू मला मिळणार -1. So the value of alpha into beta is -1. Now students, quadratic equation is given by x square plus alpha plus beta x plus alpha into beta is equal to 0. This is the quadratic equation in terms of sum of the roots and the product of the roots. आता सुन या दोन्ही व्हॅल्यूज आपण ऑलरेडी काढलेल्या आहेत. त्या व्हॅल्यूज आपण या ठिकाणी पुट करूयात आणि फायनल quadratic equation फाइंड करूयात. सो हा x स्क्वेअर इथे ॲज इट इज मायनस अल्फा प्लस बीटा आपण काढलाय 4 इंटू हा x प्लस अल्फा इंटू बीटा आपण काढलाय -1 इज इक्वल टू हा 0. सो I'll get x स्क्वेअर हा -4x हा -1 इज इक्वल टू हा 0, and this is the required quadratic equation, and this is your final answer. Okay students, next question is find k if sum of the roots of the quadratic equation x square minus 4kx plus k plus 3 is equal to 0 is double their product. पासून हे quadratic equation आहे. या quadratic equation मध्ये त्यांनी आपल्याला k दिलेला आहे. तर या k ची व्हॅल्यू आपल्याला काढायची आहे आणि कंडिशन अशी आहे की sum of the roots is double the product of the roots. So in solution, given equation is, so equation आहे x square minus 4kx plus k plus 3 is equal to 0. So या इक्वेशनला आपण कंपेअर करूयात स्टँडर्ड फॉर्म बरोबर आणि स्टँडर्ड फॉर्म आहे ax square plus bx plus c is equal to 0. स्टुडंट्स आफ्टर कंपॅरिझन मला मिळणार a is equal to 1, b is equal to minus 4k and c is equal to k plus 3. Now let alpha and beta be the roots of given quadratic equation. हे जे इक्वेशन आहे याचे जे रूट्स आहेत त्यांना आपण डिनोट करूयात अल्फा आणि बीटाने. आता आपण फाइंड करूयात सम ऑफ द रूट्स म्हणजेच अल्फा प्लस बीटा.
आपल्याला माहिती स्टुडंट सम ऑफ द रूट्स इज गिवन बाय मायनस बी बाय ए. सो इज इक्वल टू हे मायनस साइन इथे ॲज इट इज. स्टुडंट बी आहे -4k अपॉन ए जो आहे तो आहे 1. इथे मायनस इंटू मायनस प्लस होईल, सो आय गेट 4k. सो सम ऑफ द रूट्स इज 4k. आता आपण फाइंड करूयात प्रॉडक्ट ऑफ द रूट्स म्हणजेच अल्फा इंटू बीटा. आपल्याला माहिती आहे स्टुडंट अल्फा इंटू बीटा इज गिवन बाय सी अपॉन ए. सो इज इक्वल टू सो सी आहे k+3 अपॉन ए आहे 1. सो इज इक्वल टू मला मिळणार k+3. सो दिस इज product of the roots. Now, according to the given condition, sum of the roots that is alpha plus beta is double product of the roots. ही कंडिशन त्यांनी आपल्याला दिलेली आहे. पासून अल्फा प्लस बीटा आपण काढलाय 4k इज इक्वल टू हा 2 ॲज इट इज. अल्फा इंटू बीटा आपण काढलाय k+3. हा 4k इथे ॲज इट इज इक्वल टू या 2 ने मी या ब्रॅकेटच्या आतमध्ये मल्टिप्लाय करतोय. सो आय गेट 2k + 6. आता सुद्धा हा 2k जर मी अलीकडे आणला तर तो -2k होईल. सो 4k - 2k विल बी 2k इज इक्वल टू हा 6. आता हा जो 2 आहे याला मी इकडे खाली आणणार. सो वी कॅन राईट k इज इक्वल टू 6 अपॉन 2. सो आय गेट k इज इक्वल टू 3 and this is your final answer. Okay students, next question आहे if alpha and beta are the roots of quadratic equation y² minus 2y minus 7 is equal to 0, find the values of first alpha square plus beta square and second alpha cube plus beta cube. So हे quadratic equation आहे आणि याचे जे रूट्स आहेत ते आहेत अल्फा आणि बीटा आणि यावरून आपल्याला या दोघांच्या व्हॅल्यूज काढायच्या आहेत. बरोबर आहे. सो इन सोल्युशन given equation is, so equation आहे y² minus 2y minus 7 is equal to 0. या इक्वेशनला आपण कम्पेअर करूयात स्टँडर्ड फॉर्म बरोबर आणि स्टँडर्ड फॉर्म आहे या ठिकाणी ay² plus by plus c is equal to 0. मला सांगा आफ्टर कम्पॅरिझन मला a किती मिळणार 1, b मला मिळणार -2 आणि c जो आहे तो मला मिळणार -7. सो हिअर इट इज a is equal to 1, b is equal to -2 and c is equal to -7. Students, अल्फा आणि बीटा हे काय आहेत? These are the roots of given equation. आता आपण फाइंड करूयात अल्फा प्लस बीटा म्हणजेच सम ऑफ दी रूट्स आणि आपल्याला माहिती स्टुडंट की अल्फा प्लस बीटा इज गिवन बाय -b बाय a. सो इज इक्वल टू हे मायनस साइन या ठिकाणी ॲज इट इज, b आहे -2 अपॉन a आहे 1. इथे मायनस इंटू मायनस प्लस होईल. सो इज इक्वल टू मला मिळणार 2. So the value of alpha plus beta is 2. आता आपण स्टुडंट अल्फा इंटू बीटाची व्हॅल्यू काढूयात आणि अल्फा इंटू बीटा इज गिवन बाय c अपॉन a. सो इज इक्वल टू c आहे -7 अपॉन a आहे 1. सो आय गेट -7. म्हणजेच अल्फा इंटू बीटाची जी व्हॅल्यू आहे ती आहे आता -7. आता आपण स्टुडंट या दोघांच्या व्हॅल्यूज काढू शकतो. सो फर्स्ट सो या टर्मची व्हॅल्यू काढण्यासाठी मी हा फॉर्म्युला वापरणार आणि तो आहे अल्फा प्लस बीटा ब्रॅकेट स्क्वेअर इज इक्वल टू अल्फा स्क्वेअर प्लस 2 अल्फा इंटू बीटा प्लस बीटा स्क्वेअर. अल्फा प्लस बीटा ब्रॅकेट स्क्वेअरचं एक्सपान्शन असंच येणार. बरोबर आहे. आता स्टुडंट मला फाइंड करायचं आहे अल्फा स्क्वेअर प्लस बीटा स्क्वेअर. तर मी काय करणार की या +2 अल्फा इंटू बीटाला अलीकडे आणणार म्हणजे तो -2 अल्फा इंटू बीटा होईल. म्हणजे मी लिहू शकतो अल्फा स्क्वेअर प्लस बीटा स्क्वेअर इज इक्वल टू अल्फा प्लस बीटा ब्रॅकेट स्क्वेअर -2 इंटू अल्फा बीटा. सो इज इक्वल टू सो अल्फा प्लस बीटाची व्हॅल्यू आपण 2 काढली आहे. तिथे मला मिळणार 2 ब्रॅकेट स्क्वेअर मायनस हा 2 ॲज इट इज. अल्फा इंटू बीटाची जी व्हॅल्यू आहे ती आहे -7. सो 2चा जो स्क्वेअर आहे तो असतो 4. इथे मायनस इंटू मायनस प्लस होईल. 2 इंटू 7 इज 14 आणि 4 + 14 जो आहे तुम्हाला मिळणार 18. So 18 is the value of alpha square plus beta square. So this is your first final answer. आता आपण स्टुडंट या सेकंड टर्मची व्हॅल्यू काढूयात आणि त्यासाठी आपल्याला हा फॉर्म्युला वापरता येईल. अल्फा प्लस बीटा ब्रॅकेट क्यूब इज इक्वल टू अल्फा क्यूब प्लस बीटा क्यूब प्लस 2 अल्फा बीटा इंटू ब्रॅकेट अल्फा प्लस बीटा. स्टुडंट्स आपल्याला फाइंड करायची आहे अल्फा क्यूब प्लस बीटा क्यूबची व्हॅल्यू. त्यासाठी मी काय करणार की या 3 अल्फा बीटा इंटू ब्रॅकेट अल्फा प्लस बीटाला अलीकडे आणणार. ती टर्म मायनस होईल.
So we can write alpha cube plus beta cube is equal to alpha plus beta bracket cube minus 3 alpha beta into bracket alpha plus beta. So is equal to, so alpha plus beta जो आहे तो आपण 2 काढलेला आहे. So I'll get 2 bracket cube minus हा 3 इथे as it is, अल्फा इंटू बीटा आहे -7 आणि अल्फा प्लस बीटा जो आहे तो आहे 2. इथे स्टुडंट 2 चा क्यूब मला मिळणार 8. इथे मायनस इंटू मायनस प्लस होईल, 3 इंटू 7 इंटू 2 जो आहे तो मला मिळणार 42 आणि 8 प्लस 42 जो आहे तो मला मिळणार 50. सो अल्फा क्यूब प्लस बीटा क्यूब ची जी व्हॅल्यू आहे ती मला मिळाली आहे 50. सो दिस इज युअर सेकंड फायनल आन्सर.